लाटीवडी किंवा थापीवडी अफलातून दिसतात। खूप छान खुशखुशीत होतं, चवही खूप जबरदस्त लागते। नक्की ट्राय करून बघा। नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। तेल जास्त तापले, त्याचा धूर निघतोय। आज आपण लाटीवडी बनवतोय। सांगलीकडची पश्चिम महाराष्ट्रातली ही स्पेशल डिश आहे आणि ही डिश सायलीने शेअर केली आहे। सायली इनामदार एका अंगत पंगतला ती घेऊन आली होती आणि मला प्रचंड आवडली होती आणि तिने ही डिश खूप मोठ्या मनाने आपल्या सगळ्यांबरोबर शेअर केली। तर येस सांगलीकर, तुमच्या गावाकडची डिश आहे, मस्त डिश आहे, मला प्रचंड आवडली म्हणून तुमच्याबरोबर पुन्हा शेअर करते। तर आधी कोटिंग बनवून घेऊयात लाटीवडीचं। त्यासाठी इथे 1 कप मैदा, मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरी चालणार आहे। समप्रमाणात मैदा आणि बेसन घ्यायचं, 1 कप बेसन। यामध्ये लाल तिखट घालायचं 1 चमचा, हळद, मीठ मिक्स करून घेऊयात आणि आता यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं, साधारण 2 चमचे। आणि मिक्स करून घेऊ। चमच्याने करा कारण हे तेल गरम आहे, हात भाजू शकतो। आता हे तेल व्यवस्थित मिक्स करून झालं आणि थंड झालं की यामध्ये पाणी घालायचं आणि कणिक मळून घ्यायची। खूप सैलही नाही आणि खूप घट्टही नाही, थोडं थोडं पाणी घालायचं। बेसन आहे, बेसनला खूप पाणी लागत नाही, पाव कप आणि वर एखाद दुसरा चमचा। चला तर मग हे पीठ मळून झालंय आणि कन्सिस्टन्सी बघू शकता। पाव कपला फक्त 2 चमचे वर पाणी जास्त घातलंय। खूप सॉफ्ट नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे, मीडियम कन्सिस्टन्सी। आता हे एक 10 ते 15 मिनिट आपण बाजूला ठेवूयात मुरवण्यासाठी। नमस्कार मंडळी, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा। आपली कणिक मळून झाली, आता सारण बनवायला घेऊयात। तर त्यासाठी तवा मीडियम हीटवर गरम करून घेतलेला आहे। त्यामध्ये 1 पाव कप आपण पांढरे तीळ घेतोय आणि मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तीळ आपण भाजून घेऊयात। चला तर मग इथे तीळ मी व्यवस्थित भाजलेत, मस्त सोनेरी रंग आलेला आहे एकसारखा। आता आपण हे काढून घेऊयात, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं। आणि आता पाव कप कारळं घालायचं, खुरसणी असं पण म्हणलं जातं किंवा काही ठिकाणी काळे तीळ पण म्हणतात याला। आणि हे पण भाजून घ्यायचे छान। चला तर मग इथे हे कारळे पण छानपैकी भाजून झालेत मस्त असे। आता हे भाजलेले कारळे परत मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे। आता कारळं झालं की इथे माझ्याकडे 1 कप सुकं खोबरं आहे किसलेलं, पाव कप पांढरे तीळ, पाव कप कारळे आणि 1 कप किसलेलं सुकं खोबरं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं। आता हे भाजलेले तीळ आणि खोबरं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं। खूप बारीक पेस्ट पूड नाही करायची, थोडंसं रफ टेक्स्चर आलं पाहिजे, ओबडधोबड करायचं। आता हे मिक्सरमध्ये फिरवून झालं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं सारण। खूप छान खमंग वास येतोय भाजलेल्या कारळाचा। यामध्ये जिरपूड घालायची 1 चमचाभर, लसूण ठेचलेलं किंवा किसलेलं लसूण, कांदा लसूण मसाला भरपूर, मीठ चवीपुरतं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं। चला तर हे सारण बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकाल खूप छान दिसतंय,
खूप खमंग झालाय आणि रंगही खूप छान आला. आता हे सारण तुम्ही जास्त बनवून डब्यामध्ये पण स्टोर करून ठेवू शकता. जेव्हा केव्हा तुम्हाला लाटीवडी बनवायची तेव्हा सारण काढायचं, स्प्रेड करायचं आणि वापरायचं. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurajrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षिसं. चला तर मग ही कणिक साधारण एक अर्धा तास मी मुरवून घेतलेली आहे. आता आपण ॲक्च्युअल लाटीवडी कशी बनवायची ते बघूयात. पुन्हा एकदा हे एकसारखा करून घेऊ. गोळा छोटा गोळा घ्यायचा आहे. तो साधारण आपण बाकरवडी कशी बनवतो तशीच आहे, फक्त थोडीशी वेगळी मेथड आहे. पोळी लाटून घ्यायची याची, खूप जाड नाही, खूप अगदी पातळही नाही, या अंदाजाने. चला तर मग ही छान अशी लाटून झाली आहे पोळी. रोजची आपली जेवणातली चपाती असते त्यापेक्षा थोडीशी पातळ लाटायची. त्यावर खसखस पेरायची. दिसायला खूप सुंदर दिसते खसखस जेव्हा आपण ॲक्च्युअल वडी तळतो तेव्हा. आणि ही यावर एकदा लाटणं फिरवत म्हणजे ही छान बसेल. आता ही जे खसखस लावलेली बाजू आहे पलटी करायची, कारण हे वरच्या बाजूला येईल. या पद्धतीने. आणि आतल्या बाजूने हे जे सारण आपण बनवून घेतलंय हे सारण स्प्रेड करूयात. तर तुम्ही विचार करत असाल सारणला बाइंडिंग कसं येणार. एवढं भुरभुरीत सारण आहे, सांगते. सारण असं छान स्प्रेड करून झालं की याचा रोल करून घ्यायचा. फोल्ड करायची आणि अशी हे दाबायची. फोल्ड करायची, प्रेस करायची, फोल्ड करायची, प्रेस करायची आणि फोल्ड. आता हा रोल तयार करून झाला की सुरीने याच्या वड्या करून घ्यायच्या. आणि काय करायचं, आता या वड्या बनवून झाल्या, पाडून झाल्या की स्टीमर आहे माझ्याकडे. एक एक वडी अशी हलक्या हाताने स्टीमरमध्ये ठेवून घ्यायची. हवं तर थोडंसं तेलाचा हात लावायचा म्हणजे मग ते स्टीम केल्यावर चिकटणार नाही. आता अशाच मी आणखी काही वड्या बनवून घेते. आता वड्या सगळ्या झाल्या की स्टीमरमध्ये बेसला मी पाणी गरम करून घेतलंय, साधारण 1 इंच पाणी. यावर ही वडी ठेवायची, झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर एक 10 मिनिट आपण हे वाफवून घेणार आहोत, स्टीम करून घेणार आहोत. स्टीमर नसेल तर काय करायचं, स्टीमर नसेल तर कुठलंही पातेलं घ्यायचं किंवा कुकर घ्यायचा, इडली कुकर चालेल. बेसला पाणी गरम करायचं, एक रिकामं भांडं ठेवायचं आणि त्यावर एका प्लेटमध्ये, थाळीमध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये या वड्या ठेवून झाकण ठेवून स्टीम करून घेऊ शकता. चला तर मग इथे हे लाटीवडी किंवा थापीवडी स्टीम करून घेतली आणि ही थंड झाली आहे. आता ही प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकाल मस्त दिसतात वड्या. आणि आता या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या. तर लाटीवडी तळण्यासाठी तेल इथे गरम झालेलं आहे. लाटीवडी पण आपली तयार आहे. तर आपण झाऱ्यामध्ये टाकूया ते आणि 4 ते 5 लाटीवडी आता टाइम टाकून तळून घेऊ. छान खरपूस सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायची. छान तळून झाली की काढून घेऊया. मस्त. लाटीवडी किंवा थापीवडी अफलातून दिसतात. टेस्ट केलंच पाहिजे.
खूप छान खुशखुशीत होतं. मुख्य म्हणजे प्रवासासाठी या वड्या परफेक्ट आहेत. या वड्या बनवून तुम्ही ठेवू शकता. 7 ते 8 दिवस मस्त टिकतात. चवही खूप जबरदस्त लागते. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.